आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। कणकवली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस आहे। त्यामुळे सकाळी 10 वाजल्यापासून तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांची कागदपत्रांची जुळवाजुळव करतानासाठी धावपळ पाहायला मिळते। जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी काही तास शिल्लक आहेत आणि त्यामुळेच आता कणकवली या तहसील कार्यालयामध्ये उमेदवारांनी जी गर्दी केलेली पाहायला मिळतोय। उमेदवारांचे सूचक आहेत, कार्यकर्ते आहेत आणि बऱ्याच नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी अर्ज भरायला येण्याचे आवाहन केलं। त्यामुळे कार्यकर्ते सगळे आता तहसील कार्यालयामध्ये दाखल होत आहेत आणि मोठ्या संख्येने आता ही गर्दी आपल्याला एकंदरीत हळूहळू होते आणि सकाळी 11 वाजल्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सुरुवात झालेली आहे। एकंदरीत उमेदवार आहेत जे कणकवली जिल्हा परिषदेसाठी 8 एकूण उमेदवार आहेत आणि पंचायत समिती 16 उमेदवार आहेत। आपण बघतोय की यादी असेल, त्यानंतर मग जी उमेदवारांची सूचक असेल यांची नावं आहेत, प्रतिज्ञापत्र काही जण उमेदवार आणि यासाठी आज शेवटच्या दिवशी गर्दी होणार आहे म्हणून पोलीस बंदोबस्त देखील मागवण्यात आलेला आहे। एकंदरीत कणकवलीचे पी तेजस नलावडे हे देखील दाखल झाले आहेत आणि पोलीस बंदोबस्त खास या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गर्दी होऊ नये यासाठी मागवण्यात आलेला आहे। आतमध्ये देखील मी आमच्या सहकार्याने विनंती करतो की आतमध्ये देखील मोठी जी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उमेदवार दाखल आहेत त्यांचे सूचक आहेत आणि गर्दी पाहायला मिळते। शेवटचा दिवस आहे एकंदरीत आजचा आणि काही तास शिल्लक आहेत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणि मोठी गर्दी होऊ शकते, कुठलाही गोंधळ होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे। निवडणूक अधिकारी जगदीश कातकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक एकंदरीत पार पडते आहे आणि अजून देखील मोठ्या संख्येने जे आहेत ते कार्यकर्ते आहेत, उमेदवार यायचे बाकी आहेत। अजून ज्या मुख्य जागा आहेत म्हणजे नाटा आणि हरकूर या ठिकाणी कोण लढणार हे देखील अजून निश्चित नाही आहे, पण अजून काही 5 ते 6 फॉर्म आतापर्यंत भरून झालेले आहे आणि अजून बरेच फॉर्म भरायची शक्यता आहे। 70 ते 80 फॉर्म येण्याची शक्यता आहे आजच्या दिवशी आणि ही काही तास शिल्लक आहेत, बघलं तर 3.5-4 तास शिल्लक आहेत आणि हे फॉर्म भरण्यासाठी मोठी गर्दी ही तहसील कार्यालयाच्या आवारात आपल्याला एकंदरीत दिसून येत आहे आणि त्यामुळेच पोलीस बंद इथे मागवण्यात आला आहे। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।